या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। कणकवली आचरा मार्गावरील बिडवाडी फाटा इथं रस्त्यावर झाड कोसळलं, यामुळे रस्ता वाहतुकीस बंद झाला। पर्यायी वरवडे मार्गाने ही वाहतूक वळवावी लागली। कणकवली कॉलेज रस्त्यावर ट्रकवर झाड पडल्याने वाहतूक विस्कळीत झाली होती। लक्ष्मी विष्णू हॉलच्या समोर ट्रक जात असताना अचानक त्या ट्रकवर झाड पडलं। सुदैवाने जीवितहानी झाली नाही। देवगड हाडपीड स्वामी समर्थ मठाकडील वळणावर मुसळधार पावसाने झाडाची फांदी तुटून पडली। कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगौड यांच्या लक्षात येताच तत्परता दाखवत त्यांनी अधिकाऱ्यांसमवेत फांदी बाजूला केली। सावंतवाडीसह तळ कोकणात पावसाने जोरदार हजेरी लावली। जोरदार कमबॅक करत सुरू झालेल्या दमदार पावसामुळे बळीराजा सुखावला। परळच्या नरे पार्क मधील विशेष विद्यार्थ्यांनी केळ्यांची पाने आणि केळ्यांपासून विठ्ठल साकारलेत। विशेष दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी काम करणाऱ्या श्रीरंग फाउंडेशनने या वारीचं आयोजन केलं होतं। गांजा बेकायदेशीररित्या बाळगल्याप्रकरणी कुडाळातील प्रवीण श्रीरंग पवार याची ओरोस येथील मुख्य न्यायदंडाधिकारी एस.डी. चव्हाण यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे। गोपनीय माहितीद्वारे सापळा रचून अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या आरोपीला ताब्यात घेत दमदार कामगिरी बजावणाऱ्या पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रमोद काळसेकर यांचा जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला। रत्नागिरी कोल्हापूर मार्गावरील प्रसिद्ध असणाऱ्या आंबा घाटातील गायमुख येथील गणपती मंदिरावर डोंगरातील भला मोठा दगड पडल्याची घटना घडली। मंदिरातील गणपतीची मूर्ती सुरक्षित आहे। सावंतवाडीवरून मळगाव मार्गे वेंगुर्ला मुख्य रस्त्यावर आंबेडकर नगरला जाणाऱ्या रोड नजीक चालत्या चारचाकी गाडीत शॉर्ट सर्किटमुळे आग लागली। यात चालकाच्या प्रसंगावधानामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही। गेले अनेक दिवस दडी मारून बसलेल्या पावसाने शनिवारी मालवणात दमदार हजेरी लावली। किनारपट्टीवर सोसाट्याचे वारे वाहत दिवसभर जोरदार बॅटिंग केली। मान्सूनच्या सुरुवातीला साजरा होणारा ख्रिश्चन बांधवांचा उत्साहाचा सण म्हणजे सांजाव बांदा इंसुली येथील हॉलीक्रॉस चर्च इथं शनिवारी सायंकाळी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। वैभववाडी तालुक्यात पावसाने हजेरी लावल्यानंतर पहिल्याच पावसात वीज वितरणची व्यवस्था विस्कळीत झाली। दिवसभर शहरासह ग्रामीण भागात वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रकार सुरू होते। मान्सूनने राज्याचा बहुतांश भाग व्यापलेला असून 28 जून पर्यंत राज्यातील विदर्भ आणि कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे। मुंबई गोवा महामार्गाचं काम येत्या डिसेंबर महिन्यापर्यंत पूर्ण होण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी शुक्रवारी सांगितले। गोव्यात 27 जून पर्यंत सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे। यानुसार 4 दिवसांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला। नव्या शिक्षण धोरणानुसार सरसकट 8वी पर्यंत उत्तीर्ण करण्याचा निर्णय रद्द करण्यात आला आहे। याऐवजी आता 5वी आणि 8वी इयत्तेत वार्षिक परीक्षा घेतली जाणार आहे। गेले काही महिने प्रलंबित असलेल्या महसूल विभागातील तलाठी भरतीला अखेर मुहूर्त सापडला। या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार असून त्याची मुदत 26 जून ते 17 जुलै 2023 आहे। गणपती सणाकरिता कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांच्या सोयीसाठी मध्य रेल्वे प्रशासनातर्फे 156 गणपती विशेष गाड्या चालवण्याची घोषणा केली आहे। मुंबई महापालिकेतील कथित कोविड सेंटर घोटाळ्याप्रकरणी महापालिकेतील वरिष्ठ अधिकारी ईडीच्या रडारवर असल्याचं पाहायला मिळत आहे। राष्ट्रवादी आणि हसन मुश्रीफ फाउंडेशन तर्फे 28 जूनला शासन आपल्या दारी उपक्रम राबवला जातोय। त्या उपक्रमाच्या जाहिरात पत्रकावर राष्ट्रवादीचे नेते शरद पवार, विरोधी पक्षनेते अजित पवार यांच्या समवेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचेही फोटो वापरल्याने जिल्ह्याच्या राजकारणात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या। राज्यात 14 ठिकाणी ईडीने छापेमारी केली आहे। यात राजाराम बापू सहकारी बँकेच्या कार्यालयाचाही समावेश आहे। राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी संबंधित ही बँक असल्याचा आरोपही केला जातोय। देशातील 14 राज्यांमध्ये भाजपची सत्ता नाही। अनेक राज्यात भाजपचा पराभव झालाय। बिहारमध्ये भाजप जिंकू शकत नाही असं ठाकरे गटाचे नेते संजय राऊत म्हणाले। जुन्या पिढीतील अनेक प्रसिद्ध लावण्यांसाठी ओळखल्या जाणाऱ्या ज्येष्ठ तमाशा कलावंत शांताबाई कोपरगावकर यांची परिस्थिती सध्या बिकट बनली आहे। याची दखल आता राज्य महिला आयोगाने घेतली आहे। केंद्र सरकारने आपल्या सर्व विभागांना आधारशी जोडलेल्या बायोमेट्रिक प्रणालीद्वारे कर्मचाऱ्यांची उपस्थिती नोंदवण्याची प्रणाली अनिवार्य करण्यास सांगितले आहे। रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांच्या अडचणीत वाढ झाली आहे। पुतिन यांच्या खासगी मिलिशिया वॅगनर ग्रुपने बंड केले। वॅगनर ग्रुप आणि रशियन सैनिक यांच्यामध्ये तणाव निर्माण झाला आहे।
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा